मंडळी, सध्याचं जे बदलतं वातावरण आहे याच्यामध्ये सर्दी, खोकला, संसर्ग, इन्फेक्शन खूप सारं होत आहे. याच्यामध्ये घरगुती काही उपाय अत्यंत असरदार असतात आणि असाच एक उपाय जो तुमचा ताप असेल किंवा मलेरिया किंवा डेंग्यूमुळे येणारा ताप असेल याच्यामध्ये अत्यंत प्रभावी ही गोळी आहे. त्याचबरोबर तुम्हाला खोकला असेल, सर्दी असेल, कफ असेल यात देखील ही गोळी अत्यंत प्रभावी ठरणार आहे. यासाठी आपल्याला घरातील 3 पदार्थ वापरावे लागणार आहेत. या 3 पदार्थांच्या मदतीने तुम्ही सहज ही गोळी घरीच बनवू शकता. ही गोळी अगदी आठवडा ते 15 दिवसाची तुम्ही बनवून ठेवायची आहे, ज्यामुळे तुम्हाला सर्दी खोकल्यामध्ये चांगला फरक पडेल. तर कशी बनवायची ते बघू. पहिला पदार्थ आपल्याला यासाठी लागणार आहे अर्थातच जागेरी किंवा ऑर्गॅनिक जागेरी म्हणजे सेंद्रिय गूळ आपण म्हणूया. सेंद्रिय गूळ सहज तुम्हाला किराणा मालाच्या दुकानावर उपलब्ध होणार आहे. घशातील इन्फेक्शन असेल किंवा तुमचा ताप असेल याच्यामध्ये अत्यंत प्रभावी हा सेंद्रिय गूळ आहे. याच्यामध्ये कुठलाही साईड इफेक्ट नसतो, याच्यात कुठलंही केमिकल नसतं आणि म्हणून अशाच प्रकारचा गूळ तुम्ही घ्यावा हे मी नक्कीच तुम्हाला सजेस्ट करणार आहे. मंडळी, 2 नंबरचा पदार्थ ते म्हणजे तुळशीची पानं. आपल्या घरामध्ये सहज अंगणामध्ये उपलब्ध असलेली ही तुळस तुमच्या सर्दी खोकल्यामध्ये तुमची प्रतिकारशक्ती वाढवण्यामध्ये अत्यंत महत्त्वाची असते आणि आजच्या उपायासाठी साधारण 4 ते 5 पानं मी या ठिकाणी घेतलेली आहेत. याचे देठ जे आहेत ते खुडून आपल्याला घ्यायचे आहेत. स्वच्छ पाण्याने किंवा मी तर म्हणेन मिठाच्या पाण्याने जर आपण धुवून घेतलं तर अत्यंत उत्तम आहे. अशा प्रकारे हे 2 पदार्थ मी याच्यात घेतोय. बघा, याचबरोबर अजून एक तिसरा पदार्थ आपण यात जेव्हा टाकणार तेव्हा अत्यंत चांगला पदार्थ आपला तयार होतो. आणि तिसरा जो पदार्थ आहे ती आहे काळी मिरी. काळी मिरीमध्ये आपण बघतो की असाधारण असे अँटी इन्फ्लेमेटरी गुण असतात जे तुमच्या कफ खोकल्यामध्ये अत्यंत उपयोगी आहेत. तुमच्या तापामध्ये देखील ही काळी मिरी अत्यंत लाभदायी असते आणि म्हणून अगदी 10 ते 12 काळ्या मिऱ्या, त्याचबरोबर 6 ते 7 पानं जी तुळशीची आहेत, हे दोन्ही पदार्थ एकत्र मी कुटून घेणार आहे. हे कुटून घेतल्यानंतर त्याचा एक प्रकारची पेस्ट होणार आहे. ही पेस्ट याची देखील आपण गोळी बनवू शकतो, परंतु तुमच्या जिभेला एक चांगली चव येण्यासाठी अगोदरचा जो आपण पदार्थ घेतलेला आहे तो आहे गूळ, म्हणजे सेंद्रिय प्रकारचा गूळ. या तिन्हींचं मिश्रण आपल्याला घ्यायचं आहे. हे 3 जेव्हा पदार्थ एकजीव होतील तेव्हा अत्यंत परिणामकारक हा पदार्थ आहे. बघा, खोकला अनेक लोकांना येतो. हा जो खोकला आहे काही केल्या जात नाही, तर हा जर तुम्ही उपाय करून बघितला, 2 वेळेस जर ह्या गोळ्या चगळून जर तुम्ही खाल्ल्या आपण ज्या बनवतोय, बघा अशा पद्धतीने या मिश्रणामध्ये तुम्हाला हा गूळ टाकायचा आहे. गूळ अगदी चवीपुरता टाकायचा आहे आणि याच्यामध्ये हे एकजीव करून घ्यायचं आहे. तिन्ही पदार्थ एकजीव करा. जास्त गूळ घेतला तर तो कधी ओलसर होतो आणि म्हणून गोळी बनणार नाही. कमी घ्या, थोडंसं प्रमाण कमी ठेवल्यावर गोळी चांगल्या प्रकारे छान बनते. अशा प्रकारे जर ओलसर गोळी झाली तरी हरकत नाही, परंतु काय करायचं, ही 2 दिवस जर तुम्ही वाळत ठेवली तर छान अशी गोळी कडक तयार होते. आणि मग एक अगदी आपण लहानपणी ज्या गोळ्या खातात लहान मुलं, त्या पद्धतीने चगळून ही गोळी खायची आहे. सकाळी एक गोळी खा, संध्याकाळी एक गोळी खा. बघा, खोकला असू द्या किंवा कफ असू द्या किंवा हिवताप असेल किंवा कुठल्याही प्रकारच्या तापामध्ये देखील अत्यंत परिणाम याचा चांगला होतो. तिन्ही पदार्थ तापामध्ये, खोकल्यामध्ये आणि तुमच्या सर्दीमध्ये परिणामकारक आहेत. तेव्हा अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं ऑल अराऊंड आयुर्वेद मराठी